नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवर। आज आपण बघणार आहोत उपवासासाठी स्पेशल फराळी चिवडा कसा बनवायचा तो। घरच्या घरी अगदी झटपट बनणारा हा फराळी चिवडा आहे। चला तर बनवूयात फराळी चिवडा। त्यासाठी आपण इथे 2 बटाटे घेतलेले आहेत। तर हे ताजे बटाटे आहेत, म्हणजे मार्केटमध्ये आता ताजे बटाटे, नवीन बटाटे यायला सुरुवात झालेली आहे। तेच बटाटे आपण इथे घेतलेले आहेत। तुम्ही दुसरे कोणतेही बटाटे इथे घेऊ शकता। तर हे बटाटे आपण छिलून घेतलेले आहेत आणि त्याला नंतर स्वच्छ पाण्यात ठेवलेले आहे। तर आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे। त्यासाठी ताटामध्ये या पद्धतीने आपण एक खिसणी ठेवलेली आहे आणि त्याला आपण खिसून घेऊया। तर उभ्या पद्धतीने आपल्याला खिसून घ्यायचं आहे। याला बघू शकता, या पद्धतीने हे आपले खिसलेला जो खिस आहे तो एकदम लांब लांब आणि मोठा पडतो। त्यामुळे आपण उभ्या बाजूने आपण याला खिसून घेणार आहोत। तर दोन्ही बटाटे आपण याच पद्धतीने खिसून घेऊया। तर एकदम झटपट अशी बनणारी ही कृती आहे आणि रेसिपी आहे। मुलांना खूप आवडतो फराळी चिवडा। जर तुम्ही या पद्धतीने त्यांना घरी बनवून द्याल तर खूपच आवडेल त्यांना। तर हे बघा, आपण या पद्धतीने याला लांब लांब खिसून घेतलेला आहे। तर दोन्ही बटाटे आपले इथं खिसून झाल्यानंतर आपल्याला याला एक 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो पांढरटपणा आहे किंवा जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जायला पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्या फराळी चिवड्याची चव आणखीन वाढते। तर हे बघा, एक 2 ते 3 पाण्याने आपल्याला याला आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। त्यानंतर एवढं स्वच्छ हे पाणी देखील दिसत आहे। तर आपण याला एका चाळणीवरती काढून घेऊया। पूर्ण पाणी आपल्याला इथे नितळून घ्यायचं आहे। त्यासाठी 2 ते 3 मिनिटं आपण याला याच पद्धतीने चाळणीमध्ये असं पसरून ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपण याला एका सुती कपड्यावर किंवा एका नॅपकिनवर यावरती पसरून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि सुकवून घ्यायचं आहे 5 मिनिटं फॅनच्या वाऱ्याखाली, किंवा दुसऱ्या एका नॅपकिननं तुम्ही त्याला पुसून देखील घेऊ शकता। अगदी 5 मिनिटात हे सुकले जातात। जास्तही सुकवायचं नाही आपल्याला। 5 मिनिटं फॅनच्या वाऱ्याखाली हे थोडेसे कोरडे करून घ्यायचेत आपल्याला आणि त्यानंतर आपण याला तळून घेऊयात। तर आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। तुम्ही याला चेक करा या पद्धतीने। एकदम कडकडीत तेल हवं आहे आपल्याला इथे गरम। तर गॅसचे हाय फ्लेम करून आपण याला तळून घेणार आहोत। तर 2 बॅचमध्ये आपण याला तळून घेऊया बटाट्याचा खीस। तर तळते वेळेस गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आणि उलटसुलट करून आपण याला तळून घेऊयात। एक बॅच तळण्यासाठी आपल्याला इथे किमान 2 ते 3 मिनिटं लागू शकतात। जसे जसे तेलावरले हे बुडबुडे कमी होत जातील तसं समजायचं की आपला इथं खीस तळत आहे आणि हाताने देखील तुम्ही त्याला 1 ते 2 वेळेस चेक करा की ते कडक बनलेले आहेत की नाही ते। तर या पद्धतीने बनवलेला फराळी चिवडा आपल्याला खूप प्रमाणात भेटतो, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये भेटतो आणि हेच पॅकेट जर आपण बाजारामध्ये घेतले तर 10 ते 20 रुपयामध्ये आपल्याला कमी प्रमाणात, कमी क्वांटिटीमध्ये फराळी चिवडा भेटतो। तर आपण हा घरी बनवत आहोत, जास्त प्रमाणातही बनतो आणि एकदम हायजेनिक बनतो, म्हणजे चांगल्या तेलामध्ये आपण याला तळून घेत आहोत। मुलांसाठी देखील ते आरोग्यासाठी चांगलं आहे। डबल तेलात तळलेले कुठलेही पदार्थ तब्येतीसाठी चांगले नसतात। तर हे बघा, आपल्या इथं दोन्ही बॅचमध्ये आपण फराळी चिवडा म्हणजे आपला खीस तळून घेतलेला आहे आणि याच कढईमध्ये आता आपण या पद्धतीने अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेऊयात हलकासा रंग बदलेपर्यंत, आणि हे फुटायला लागले की आपण याला बाहेर काढून घेऊया शेंगदाणे। तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत असतील फराळी चिवड्यामध्ये तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता। तर हे बघा, आपले तर शेंगदाणे तळलेले आहेत। याच कढईमध्ये आपण मिरची देखील तळून घेऊया। तर 2 ते 3 मिरच्या आपण इथे उभ्या कापून घेतलेल्या आहेत त्याला मध्यभागून, आणि आपण इथे तळत आहोत। तुम्ही जर हिरवी मिरची खात नसाल किंवा तुम्हाला फराळी चिवड्यामध्ये नको असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील वापरू शकता, जर उपवासाला खात असाल तर। तर 2 मिनिटं थंड झाल्यानंतर आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात तळलेला आपला खीस। यामध्ये टाकूयात तळून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे। तर बघू शकता किती झटपट आपला इथं फराळी चिवडा तयार झालेला आहे। एकदम 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला हा फराळी चिवडा तयार होतो आणि चवीलाही तेवढाच चांगला लागतो तो। तर यामध्ये आता आपण
थोडीशी काळी मिरी पावडर टाकलेली आहे, जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नका टाकू। यामध्ये आपण शेंदलोण मीठ टाकलेलं आहे 1 चमचा किंवा चवीनुसार। यामध्ये आपण चिमूटभर पिठी साखर टाकूयात, त्यामुळे आपल्या चिवड्याची चव हे एकदम अप्रतिम लागते। आपण हा उपवासासाठी फराळी चिवडा बनवत आहोत, त्यामुळे इथे आपण कढीपत्ता किंवा कोथिंबीर वापरलेली नाही आहे किंवा इतर दुसरे कुठलेही मसाले वापरलेले नाहीत। जर तुम्ही इतर वेळेसाठी खाण्यासाठी बनवत असाल तर यामध्ये चाट मसाला टाकू शकता, आणखीन इतर मसाले टाकून हा कुरकुरीत फराळी चिवडा तयार करू शकता। तर एकदम हलक्या हाताने आपल्याला एकदम एकत्रित करून घेतलेला आहे आपण इथे। तर तयार झालेला आहे आपला फराळी चिवडा। तर आपण याला सर्व करूया। तर आवाज ऐकू शकता तुम्ही किती कुरकुरीत झालेले आहेत आपल्या इथं फराळी चिवडा, मस्त तळला गेलेला आहे तो। तर तयार झालेला आहे आपला फराळी चिवडा, झटपट आणि तेवढाच चविष्ट। तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बाजूला जे बेल आयकन आहे त्याला देखील क्लिक करा। चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा। धन्यवाद।